नमस्कार, मी तेजूस किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। गणपती विसर्जन झाले की पितृ पंधरवडा सुरू होतो। या पितृ पंधरवड्यामध्ये आपण आपल्या पूर्वजांना स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवत असतो। तर ही नैवेद्याची थाळी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत। चला तर मग आपण सुरू करूया। हा नैवेद्य कसा बनवायचा आहे यासाठी मी इथे खूप साऱ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे। याची मी पेस्ट करून घेणार आहे। हे पहा, या प्रकारे मी हे वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये। आता एका कढईमध्ये तेल गरम करून त्यात 1 चमचा ही पेस्ट घालायची आहे हिरवी मिरचीची। आणि इथे आपण सर्वात पहिल्यांदा मेथीची भाजी बनवणार आहोत। खूप साऱ्या भाज्या बनवाव्या लागतात। या भाज्या सर्व भाज्या बाजारात सहजतेने उपलब्ध असतात या दिवसांमध्ये। बराच वेळ लागतो ही थाळी बनवण्यासाठी। आता भाजीमध्ये थोडंसं मीठ घालूया। मी वाटणात देखील थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून आपली हिरवी मिरची काळी पडत नाही मीठ घातल्यामुळे। त्यामुळे मी थोडंसं त्यात मीठ ऑलरेडी घातलेलं आहे। मेथीची भाजी झाली की आपण आता भेंडीची भाजी करून घेऊयात। यामध्ये मी थोडंसं जिरं घालणार आहे। जिरं छानपैकी तडतडलं की यामध्ये आता आपण एक पेस्ट हिरवी मिरचीची घालूया। ती देखील तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायची। थोडीशी हळद घालायची। छानपैकी तेलात परतलं की आता यामध्ये आपण भेंडी घालून घेऊया। तोपर्यंत इकडे आपले एका गॅसवर मेथीची भाजी शिजत आलेली आहे। आता त्याच कढईमध्ये मी हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे यामध्ये मी आता, आणि मी गवारीची भाजी बनवून घेणार आहे। थोडीशी हळद घालायची। याच्यात आपण गवारीच्या शेंगा घालणार आहोत। मोठी मोठी ठेवायची आहे ही गवार, खूप बारीक निवडून घ्यायची नाही। हे पहा, थोडंसं मीठ घालायचं यामध्ये। ह्या भाज्या मी सर्व आदल्या दिवशीच रात्री स्वच्छ धुवून निवडून ठेवल्या होत्या। आता आपण लाल भोपळ्याची भाजी बनवूया। त्यासाठी मी यामध्ये जिरं, हळद, मिरचीची पेस्ट घातली आहे। आणि आता आपण यामध्ये लाल भोपळा घालून घेऊया। खूप पटकन शिजतो हा भोपळा। हा देखील स्वच्छ धुवून त्याला चिरून घ्यायचा आहे। याचे मी साल काढलेले नाही आहेत, तो तसा सालासकट शिजवायचा, त्यामुळे चवीला छान लागतो तो। आता दुसऱ्या कढईमध्ये आपण पुन्हा मिरचीची पेस्ट, थोडीशी हळद घालून कारलं बनवणार आहोत। हे कारलं मी कुकरला 1 शिट्टी काढून उकळून घेतलं आहे, जेणेकरून ते पटकन शिजलं जाईल। थोडंसं मीठ घालायचं आणि तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं हे पहा, इथे आपलं कारलं तयार झालेलं आहे। आता आपण लाल माठाचे जे देठ असतात त्याची भाजी करणार आहोत। हे देठ देखील मी छानपैकी या पेस्टमध्ये परतून घेणार आहे। देठ देखील मी कुकरला 1 शिट्टी काढून शिजवून घेतले होते। आता आपण पाटवडी बनवणार आहोत। त्यासाठी मी हिरवी मिरचीची पेस्ट घालून फोडणी तयार केली आहे। त्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय। आता त्यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे आणि हे छानपैकी यात मिक्स करून घ्यायचं। ह्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाही। छानपैकी हे बेसन असं वाफेवर शिजवून घ्यायचं। हे पहा, इथे बेसन आपलं शिजलेलं आहे। आता मी इथे एका ताटाला तेल लावून घेतलं होतं आणि ह्या ताटामध्ये हे बेसन काढून घेणार आहे आणि याच्या वड्या थापून घ्यायच्या आहेत या प्रकारे। या पाटवड्या देखील खूप सुंदर लागतात। आता याच्यावर थोडंसं खोबरं पसरवायचं आहे। खोबऱ्याचा किस घालायचा आहे थोडासा, आणि कोथिंबीर घालायची आहे वरून। आणि थोडंसं थंड झाल्या की कापून घ्यायच्या।
1-1.5 तास लागतो हा स्वयंपाक पूर्ण होण्यासाठी. पण शक्यतो भाज्या वगैरे निवडून तुम्ही आदल्या दिवशीच ठेवायच्या, म्हणजे सकाळी खूप घाई होत नाही, लवकर बनवला जातो स्वयंपाक. आता याच्या मी वड्या कापून घेणार आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहेत आपल्या वड्या ह्या. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा. आता आपण ह्या पाटवडीसाठी रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये फोडणी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये मी जिरं, थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट, लाल तिखट आणि कढीपत्ता घातलेला आहे. थोडासा गोडा मसाला घातला आहे. हे छानपैकी तेलामध्ये परतून यात थोडंसं पाणी घालणार आहे. तोपर्यंत मी गॅसवर दुसऱ्या साईडला डाळ भाताचा कुकर लावून ठेवलेला आहे. आता आपण मगाशी ज्या वड्या बनवल्या होत्या त्यातल्याच 2-3 वड्या घेऊन त्या अशा कुस्करायच्या आणि ह्या रश्श्यामध्ये ह्या वड्या टाकायच्या आहेत. ज्यामुळे आपल्या रश्श्याला खूप छान चव येते ह्या, आणि थोडासा घट्ट देखील होतो हा रस्सा पाटवडीचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि यामध्ये देखील 1 चमचा खोबऱ्याचा कीस घालायचा आहे. छानपैकी उकळी काढून घ्यायची याला. हे पहा किती सुंदर कलर आला आहे आपल्या पाटवडीच्या रश्श्याला ह्या. आता आपण कढी बनवणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये जिरं घातलेलं आहे, मोहरी तडतडून घेतली आहे आधी. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता छानपैकी असा तेलात खरपूस झाला की यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालायची. बहुतेक ह्या सगळ्या भाज्यांना हिरवी मिरचीची पेस्टच घालून आपण बनवणार आहोत. आता यामध्ये मी दही आणि बेसन मिक्स करून घेतलं होतं, त्याचं मिश्रण घालणार आहे. आता थोडंसं पाणी घालणार आहे. जर तुम्हाला हळद कढीत तुम्ही घालत नसाल तर नाही घातली तरी चालेल. आता वरून अशी छानपैकी कोथिंबीर भरपूया. हे पहा आपली इथे कढी तयार झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी मोहरी घातली आहे, जिरे घातलं आहे, खूप सारा कढीपत्ता घातलेला आहे. मिरचीची पेस्ट घालूया. यामध्ये आपण आलं घातले असल्यामुळे सर्व भाज्यांना खूप छान चव येते. त्यामुळे आता तेल छान तेलामध्ये परतून घ्यायचं. आता इथे आपण बटाट्याच्या फोडी घालूया. हे पहा आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. जवळजवळ 7 भाज्या बनवलेल्या आहेत आपण. आता आपण खीर बनवणार आहोत तांदळाची. त्यासाठी मी इथे 2 तास आधी तांदूळ भिजत ठेवले होते. आता त्या तांदळातलं मी पाणी काढून घेतले. आपली खीर छान होण्यासाठी मी पहिल्यांदा हे तांदूळ एका छोट्या कढईमध्ये परतून घेणार आहे. थोडंसं यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. 2 चमचे साजूक तूप घातले मी. आणि हे सोनेरी रंगावर तांदूळ यामध्ये मी छानपैकी परतून घेणार आहे. त्यामुळे आपल्या खिरीला एक छान रंग देखील येतो आणि खिरीला चव देखील खूप सुंदर येते. इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे मी इथे, त्यामुळे आपल्या खिरीला खूप छान वास येतो. पितराच्या नैवेद्यासाठी खास करून तांदळाचीच खीर बनवली जाते. आता हे मिश्रण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं होतं तांदळाचं. आता ते आपण या दुधामध्ये घालणार आहोत. इथे 1 लिटर दूध मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी हे मिश्रण घालून घेतलं आहे सगळं. आता इथे मी साखर घालणार आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड याप्रमाणे तुम्ही साखर घालायची आहे यामध्ये. आणि मंद गॅसवर खीर आपली उकळून घ्यायची आहे. थोडीशी विलायची पूड आणि ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत. खीर 20 मिनिटं तरी उकळून घ्यायची, म्हणजे जेणेकरून त्यातला तांदूळ छानपैकी शिजेल.
आता मी इथे एक कुरडई तळून घेणार आहे. महाराष्ट्रीयांमध्ये कुठलाही नैवेद्य असू दे, कुरडई पापडी शिवाय तो अपूर्णच असतो. इथे मी गव्हाची कुरडई तळून घेतलेली आहे. आता आपण उडीद वडे बनवणार आहोत. हे पीठ उडीदाचं मी आधीच तयार करून ठेवलं होतं. उडीद डाळ मी 3 ते 4 तास भिजत घालून बारीक वाटून घेतलेले आहे. यामध्ये मी मीठ आणि जिरं घातलेलं आहे. आता आपण याचे भजीसारखे वडे बनवून घेणार आहोत. छान गोल्डन असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले इथे वडे तयार झालेले आहेत. आता आपण आळूवडी आणि गुळाचे गुलगुले कसे बनवायचे याची मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. याचा व्हिडिओ मी मागे अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने अगदी मराठमोळ्या पद्धतीनुसार आपला हा संपूर्ण पितृपक्षासाठीचा खास नैवेद्याचा स्वयंपाक तयार झालेला आहे, ते पाहू शकता. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशीच एखादी मराठमोळी खवेगिरींच्या पसंतीची नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.